मी मागच्या काही दिवसांमध्ये तुम्हाला हे सांगितलं होतं की लाडकी बहीण या योजनेच्या संबंधित 1500 रुपयाहून 2100 रुपये एवढी वाढ होणार आहे असं मी तुम्हाला मागच्या 1-2 दिवसांमध्येच जे आहे अशा प्रकारची एक तुम्हाला न्यूज मी दिली होती, अशा प्रकारची एक बातमी तुम्हाला दिली होती की आता इथून पुढे लाडकी बहीण या योजनेचे 1500 ऐवजी जे आहे 2100 रुपये मिळणार आहेत. पण त्यापेक्षा आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की बाकी पण काही अशा योजना आहेत, कारण आपलं चॅनल फक्त लाडकी बहीण या योजनेसाठीच नाही तर बाकी संपूर्ण आपण ज्या काही योजना आहेत आणि महत्त्वाच्या ज्या काही गोष्टी असतात तर त्याला आपण कव्हर करतो. तर विशेषतः करून बघा की या रकमेमध्ये तर वाढ झालेलीच आहे, प्रति महिना 2100 रुपये झालेलीच आहे, पण या व्यतिरिक्त अशा कोणत्या कोणत्या योजना आहेत की जिथे परत अशा प्रकारची वाढ जी आहे आपल्याला आढळती आहे किंवा झालेली आहे, तर त्या योजनांचा आढावा आपण एकदा घेऊयात. की सरकारने त्यांच्या धोरणामध्ये पण सांगितलेलं आहे की अशा प्रकारे जे आहे त्यांचं जर का सरकार आलं तर त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की अशा प्रकारे वाढ जी आहे एक त्या पर्टिक्युलर योजनेमध्ये मिळेल. मग आता त्याचप्रकारे बघा कोणत्या कोणत्या योजना आहेत. वृद्ध पेन्शनधारक जे काही आहेत त्यांना प्रति महिना 1500 रुपये मिळतात, तर त्याऐवजी त्यांना आता 1500 ऐवजी 2100 रुपये मिळतील. जसं की आपण लाडकी बहीण योजनेच्या बाबतीत बघितलं ना की 1500 ऐवजी 2100 रुपये, तर तसेच इथे पण वृद्ध पेन्शन योजनेच्या बाबतीत सेमच लागू होत आहे. बघा अशा प्रकारची त्यांनी जे आहे वचन दिलेलं आहे, म्हणजे थोडक्यात सांगायचं तात्पर्य की त्यांनी अशा प्रकारचं आश्वासन दिलेलं आहे, म्हणजे लागू झालं असं म्हणत नाही, कारण GR जोपर्यंत काढित नाही तोपर्यंत लागू होत नाही. पण हे त्यांच्या जाहीरनाम्यामधले जे काही मुद्दे आहेत आणि विशेषतः करून योजनेच्या संबंधित मी बोलतो आहे. त्यानंतर बघा शेतकरी सन्मान योजना जी आहे, तर पूर्वी वर्षाला बघा वार्षिकला लक्षात ठेवा वार्षिक 12000 रुपये मिळायचे, तर त्यांचं म्हणणं आहे की आम्ही आता इथून पुढे वर्षाला 15000 रुपये देऊ. क्लिअर, वर्षाला 15000 रुपये देऊ. कोणत्या योजनेमध्ये? शेतकरी सन्मान या योजनेमध्ये. त्याचप्रमाणे आपण जर पुढे गेलो तर बघा पुढे जर आपण एक पहिली आपण योजना कुठली पाहिली आहे, पहिली योजना पाहिली आपण ती म्हणजे की लाडकी बहीण ही योजना, बरोबर. या योजनेमध्ये 1500 ऐवजी जे आहे आता 2100 रुपये हे जवळपास तुम्हाला सांगतो हे फिक्स्ड आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, कोणत्याही राजकीय पार्टीचा तुम्ही कोणत्याही पक्षाचा तुम्ही जाहीरनामा घ्या तर त्यामध्ये पहिला मुद्दा जर काय असेल तर महिलांच्या संबंधित तो म्हणजे लाडकी बहीण योजना. मग दुसऱ्या जे काही म्हणजे दुसरं जे काही पार्टीज आहेत तर त्यांचं म्हणजे विरोधकांचा जे जाहीरनामा आहे तर त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे मेन्शन केलेलं आहे की त्यांनी 3000 रुपये देण्याची प्रॉमिस केलेली आहे, बरोबर. कारण की आपण स्पष्टपणे त्यांचं पण काय मत आहे यांचं काय मत आहे सर्व आपण व्यवस्थितरित्या सांगण्याचा प्रयत्न करतो मी तुम्हाला. तर त्यांचं म्हणणं आहे की आम्ही लाडकी बहीण या योजनेच्या व्यतिरिक्त याऐवजी आम्ही महालक्ष्मी योजना आणून महिलांना प्रति महिना 3000 रुपये देणार. आणि या आत्ताच्या सरकारचं असं म्हणणं आहे म्हणजे शिंदे साहेबांच्या त्यांचं म्हणणं आहे की आम्ही 1500 ऐवजी आम्ही तुम्हाला 2100 रुपये देऊ, बरोबर. तर हे झालं योजनेच्या बाबतीत, बरोबर. म्हणजे कोणत्या योजनेमध्ये येणाऱ्या टायमामध्ये रक्कम म्हणजेच मासिक वाढ वार्षिक वाढ होणार की नाही, आणि होणार असेल तर कोणत्या कोणत्या योजनेमध्ये, मला जे काही ठळक मी काही इथं संपूर्ण जाहीरनामे वगैरे काही राजकीय पार्ट्यांचे वाचायला आलेलो नाही. मी मुद्दा फक्त आपल्या योजनेच्या संबंधित सांगायला आलेलो आहे की तुम्हाला लाडकी बहीण योजनेचं जे आहे 1500 ऐवजी तुम्हाला 2100 मिळतील. त्यानंतर तसंच त्याचप्रमाणे जे आहे तुम्ही पुढे गेलात तर तुम्हाला वृद्ध पेन्शन योजना 1500 ऐवजी 2100 रुपये मिळतील. त्यानंतर शेतकरी सन्मान योजना 12000 ऐवजी 15000 रुपये वार्षिक मिळतील. लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात तर तुम्हाला माहिती आहे जसं की 1500 ऐवजी किती रुपये 2100 रुपये. पण त्यासोबतच बाकी पण काही योजना होता आणि त्यासाठीच हा छोटासा व्हिडिओ मी बनवलेला होता. आणि यामध्ये तुम्हाला मी स्पष्टपणे क्लिअर सांगितलेलं आहे की या लाडकी बहीण योजनेच्या संदर्भातच किंवा या योजनेच्या सोबतच बाकी पण योजनांचं जे काही आहे येणाऱ्या टायमामध्ये त्यांची पण रकमेमध्ये वाढ झालेली आहे किंवा होणं अपेक्षित आहे अशा प्रकारच्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्टपणे उल्लेख पण आहे. तर त्यामुळे तुम्हाला माहिती असावं यासाठी हा एक अपडेट देण्याचा प्रयत्न जे आहे या व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबेल. काही कुठल्या प्रकारचा काही प्रश्न असेल तर खाली व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्स असतो त्यामध्ये तुम्ही तो प्रश्न विचारू शकता. महत्त्वाची गोष्ट म्हणजे बरेचसे बघा तुम्ही बरेचशा माता भगिनी असं पण मला प्रश्न विचारतात कधी कधी की सर आम्हाला आज पैसे भेटणार का उद्या पैसे भेटणार का. तर मी तुम्हाला स्पष्टपणे मी खूप वेळ सांगून झालेलो आहे राज्यामध्ये आचारसंहिता चालू आहे त्यामुळे कुणालाही आचारसंहितेमध्ये पैसे मिळत नसतात हे लक्षात ठेवा. कारण की कोड ऑफ कंडक्ट आत्ता सध्या चालू आहे त्यामुळे कुणीही तशा प्रकारची माहिती देत असेल तर त्यावर विश्वास ठेवू नका. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे लक्षात ठेवा की मी जसं तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं होतं की दिवाळी बोनस वगैरे काय नव्हतं, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे ते पैसे होते जे तुम्हाला अगोदर मिळाले होते, बरोबर. तर बरेचसे माता भगिनी असं पण विचारतात की सर आम्हाला दिवाळी बोनस मिळाला नाही. काय दिवाळी बोनस मिळाला नाही? तर लक्षात ठेवा दिवाळी बोनस
मिळाला नाही तर त्यांना विचारलं की किती रुपये मिळाले तर त्यांचं उत्तर येते नाही सर आम्हाला 7,500 रुपये मिळाले. मग आता 7,500 रुपयामध्येच तुम्हाला ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे आलेले आहेत आणि त्यालाच दुसऱ्या अर्थाने दिवाळी बोनस म्हटला गेला आहे. वेगळा दिवाळी बोनस वगैरे काय नाही, त्यामुळे हाही तुमचा एक डाऊट क्लिअर करा. ठीक आहे, आय होप की तुम्हाला तुमचे संपूर्ण जे काही प्रश्न असतील ते क्लिअर झाले असतील. ज्यांना ज्यांना पैसे मिळाले नाही तर आय लवकरच जे आहे वितरण सुरू झाल्यावर त्यांना पण पैसे मिळतील अशी अपेक्षा करूयात आणि या व्हिडिओमध्ये आपण थांबूयात. धन्यवाद.